ही गझल तुम्ही ऐकली असेल, बराच वर्ष ऐकली असेल, पण तुम्ही त्याच्या अर्थाकडे किती गेलात हे मला माहिती नाही. सगळेच लोक कवितेचा अर्थ शोधत बसत नाहीत, आवाजावर और गाण्यावर निघून जातात. केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली, केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली, मिटले चुकून डोळे हरवून रात गेली. सांगू तरी कसे मी वय कोवळे उन्हाचे, सांगू तरी कसे मी वय कोवळे उन्हाचे, उसवून श्वास माझा, उसवून श्वास माझा, फसवून फसवून रात गेली. केव्हा तरी पहाटे उरली उरात काही आवाज चांदण्यांचे, उरले उरात काही आवाज चांदण्यांचे, आकाश तारकांचे उचलून रात गेली. अजूनही सुगंध येई दुलईस मोगरीचा, अजूनही सुगंध येई दुलईस मोगरीचा, गजरा कसा फुलांचा विसरून रात गेली. अजूनही कुशीत नाही ती चंद्रकोर माझी, अजूनही कुशीत नाही ती चंद्रकोर माझी, हलकेच कूस माझी बदलून रात गेली. केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली. स्मरल्या मला न तेव्हा, स्मरल्या मला न तेव्हा, माझ्याच गीत पंक्ती, स्मरल्या मला ना तेव्हाच गीत पंक्ती, मग ओळ शेवटाची सुचवून रात गेली, मग ओळ शेवटाची सुचवून रात गेली. केव्हा तरी पहाटे. मराठी भाषा इतकी लवचिक आहे, इतकी गोड आहे. मधाचा थेंब जसा कानात पडावा तसा तो ओघळत ओघळत हृदयापर्यंत जाऊन पोचतो, अशी ही भाषा आहे. या भाषेला दुधारी तलवार पण आहे आणि या भाषेचं अवधान जर नाही ठेवलं तर कुठला कुठे अर्थ निघून जातो आणि व ऱ्हस्व दीर्घ सगळं बघावं लागतं.